महाराष्ट्र. जिल्हा सिंधुदुर्ग महाराष्ट्र. काय तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग महाराष्ट्र. मुक्काम पोस्ट महानगाव तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग महाराष्ट्र. टेंबवाडी मुक्काम पोस्ट महानगाव तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग महाराष्ट्र. अरे गणपती मंदिराच्या शेजारी टेंबवाडी मुक्काम पोस्ट महानगाव तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग महाराष्ट्र. अरे मेले चिचेकडचा घर गणपती मंदिराच्या शेजारी टेंबवाडी मुक्काम पोस्ट महानगाव तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग महाराष्ट्र. अरे मेले यदा सगळा करण्यापेक्षा गावात येऊन गावातल्या देवाचा अवसर येणाऱ्या बाबी बरबाचा घर खाया एवढाच विचार. मेला ढोर पण घराकडे आणून सोडी.